श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण या व्हिडिओमध्ये एक जादुई मंत्र श्रवण करणार आहोत हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा तुम्हाला कधी असं वाटलं का संकटे संपणार नाहीत भीती चिंता अडचणी आयुष्यात भरभरून येतात आज मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे जो स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व दुःखांना हलकी करेल जर तुम्हाला जीवनातील अडथळे हलके करायचे असतील चिंता दूर करायच्या असतील आणि आत्मविश्वास वाढवायचा असेल तर हा मंत्र जपायला सुरुवात करा फक्त काही मिनिटे लागतील हा, हा मंत्र ऐकायला तू ऐकून तर बघ हा मंत्र आणि मग बघ स्वामींची कृपा व्हिडिओमध्ये सोडू नको स्वामी कृपा तुला नक्की लाभेल आणि स्वामी तुला नक्की साथ देतील तर असा हा मंत्र आहे की ओम श्री स्वामी समर्थाय दिन बंधवाय नम दीनबंध म्हणजे गुरुजनांचा खरा मित्र जेव्हा जीवनातील अंधहार लागतो जेव्हा संकट आपल्याला ढकलते हा मंत्र मनाला दिलासा देतो की तुमच्या मनातील भीती आणि दुःख दूर करतो मनातील शंका भीती कमजोरी दूर होऊन मनातील शक्ती जागृत होते हा मंत्र ऐकताना आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा मिळते संकटात जपलेला हा मंत्र देवी कृपेचा अनुभव देतो जेव्हा तुम्ही हे उच्चारता असे वाटते की स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत तुमची मदत करतात मनाचे वेगवेगळे विचार चिंता तणाव कमी होतो मन शांत स्थिर होते जीवनातील छोटे मोठे अडथळे हलके वाटायला लागतात हा मंत्र ऐकताना मन दयाळू सहानुभूतीपूर्ण बनते स्वतःच्या आणि इतरांच्या दुःखात सामर्थ्याने उभे राहता येते जीवनात जेव्हा अंधार जास्त वाटतो संकट आणि भीती वेगाने वाढता त्यावेळेस फक्त हा मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय दिन बंधवाय नम हा मंत्र उच्चारा मनाला शांती आत्मविश्वास आणि स्वामी समर्थांच्या देवी कृपेचा अनुभव लगेच मिळेल चला तर मग या मंत्राची अनुभूती आलेली कथा आपण श्रवण करूयात एक छोटे गाव होते जिथे आकाश नावाचा एक तरुण राहत होता आकाशच्या घरात नेहमी अडचणी होत होत्या वडील हजारी कर्जाची चिंता घरातील भांडणे आणि स्वतःचा मनाची शांती हरवली होती रोज सकाळी उठल्यावर त्याला असं वाटायचं की जीवनात काहीच उजळपणा नाही मी एकटाच आहे मी हरलो आहे एक दिवस गावात आलेल्या एका साधूने त्याला पाहिलं आणि हसत म्हणाले आकाश संकटाच्या काळात खरा मित्र कोण तो मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय दिनबंधवाय नम हा मंत्र जपा मन शांत करा आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घ्या आकाशने पहिल्या दिवशी थोडी शंका घेतली पण मग तो दररोज मंत्र जपायला लागला सुरुवातीला काही फरक दिसला नाही पण काही आठवड्याने त्याचे मन हलके वाटू लागले भीती कमी झाली आणि जीवनात छोट्या छोट्या चमत्कारांचा अनुभव आला कर्जाची सोय झाली आजारी वडील आरामात राहू लागले घरात शांतता आली आणि मित्रमंडळी मदतीला आली आकाश अनुभवून म्हणाला की हा मंत्र फक्त शब्द नाही हा संकटातल्या प्रकाशाचा स्रोत आहे जसा अंधार घनदाट असतो तसा प्रकाश दिसतो तशी स्वामी समर्थांची कृपा जीवनात दिसायला लागली आज आकाश गावातील इतर लोकांना देखील सांगतो जीवनात जेव्हा तुम्ही अडचणीत असता भीती चिंता भरलेली असते तेव्हा ओम श्री स्वामी समर्थाय दीन बंधवाय नम हा मंत्र जपा तो तुमच्या मनाला शांती देईल आत्मविश्वास वाढवेल आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवेल जीवनात जेव्हा तुम्ही अडचणीत असता भीती चिंता भरलेली असते तेव्हा ओम श्री स्वामी समर्थाय दीन बंधवाय नम हा मंत्र जपा तो तुमच्या मनाला शांती देईल आत्मविश्वास वाढवेल आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवेल जीवनात अडचणी अनंत वाटत आहेत का भीती चिंता आणि दुःख तुमच्यावर बळकटी घेत आहे का ओम श्री स्वामी समर्थाय दिन बंधवाय नमह हा मंत्र जपा तो तुमच्या मनाला शांती देईल आत्मविश्वास वाढवेल आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात हलकेपणा आणेल या मंत्राच्या शक्तीला अनुभवताना तुम्हाला वाटेल मी एकटा नाही स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहे चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेल या स्वामी कृपा दत्तकृपा तुम्हाला नक्की लावेल ओम श्री स्वामी समर्थाय दीनबंधवाय नम ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनधवाय नमः ॐ समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनब नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनधवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनधवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समरथाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनब नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन बय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनधवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन बय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनधवाय नमः समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समरथाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समरथाय दीन बन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनधवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनधवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय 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 नमः समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समरथाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्ध नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनवाय नमः समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समरथाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दीनबन्धवाय नमः